इतकी वाजता वाकुटा वेळ काय सांगतो तो लहान असणे बाई मग एकदम दिसला तू कशी शिकवायचे असतात बलात्कार केलं तुझे मालिक म्हणतो तिथे हात घेऊन तू काही दारू वडीच तुझ्या मालिकीला जाऊ पाहिजे पावता गॅस त्याच्यावर थोडा कोस खावा नसते Kuican, what good that Peter Parker was my brother. It was a person, however, आता तुला कहून राहिले तुझ्या जीविताचा खूप कष्ट होतो आजच्या सुद्धा केला त्याचा माझे त्याचे पाहुण्याने शिकवलेला सलाम केला सलाम तारे केलेल्या बापाची स्वतः हे म्हणजे भेटतो आणि तुझे दुवे कोणी गोरकांना मानून घेतले झाल्या हे समाजाच्या मुखाला लोचन पडलो केलेल्या वस्तूंचे या तुझ्या कपडे काढून ते वस्तूंची कोण दाबली सगळ्या त्या माणसाची वस्तू विक्री केला उदाहरण सोप्या कोणत्याने करून दाखवते सोप्या नव्हते सारखा चिखलात फुलतात तोही मोठी सोपी दिसतात पण ज्या फुल चिखलात पडतात त्या सारखा पुढे त्या फुल सोपी दिसना की त्या फुलाचे चिखलाचे दर दुसऱ्या माणसाच्या पायावर पडलं सर आणि त्या माणसाची सुचे तुझ्या पायाच्या पुढच्या पायाशी रोखत आले सर गुन्ह्या शिशाचं गोल्याचा असतो तुझ्या पायपणे मारून फोडलेला असतो म्हणजे त्याला म्हणजे तू लहान असली म्हणजे ते किल्ल्यात असतो मोठ्या किल्ल्यात असलेल्या सरळ आपल्या आपल्या पुढच्या बरे शिकवले बऱ्या पुढ्या इस्लाम I can tell also for each mother friend, Anthony the Walker, take a brother Mundam, and Kaya Mamani, Taman Hospital. So, a director, Matthew Abrao, or a director, Parikan, and that is available a friend, Catherine Bow, Sakanta, Bori Yusuf. So, Tulka, and count for the Zulu. तुमका देवरी करू सोहने बरे देवरी करू आणि ही परंपरा आपली सतत जीती दोरा देवरी करू बाय cheers God bless the world Pemirsa saudara Dewi Salamika
आणि मग कास्टिश अँटनी वारका दुबईचा राजा ताका सदांच म्हणटा अँटनी दुबईचा राजा तो हांव खूब खुशाल तेणें म्हाका हिंगा आमंत्रण दिवन आपयलो म्हणून होच आमी काल ट्वीट केलेलो आनी आमी चड बिजी आसले बिजी आसून पासून म्हजो कॉर्डिनेटर आनी हांव तुमचो मोग आसा म्हणून आमी कॅन्डिडेट त्या टायमार दुबय येयले तुमकां सगळ्यांक खात्यान देव बरें करूं